So the first question is, these are the restrictions or limitations imposed on the linear programming problem. The correct answer is constraints. Okay, constraints is the correct answer. B. The club has 5 girls and 7 boys. If 4 persons out of these are to be selected, then the total number of choices, if there is no restriction of gender, is. Okay, so first of all, see, the selection word is there. And when selection word is there, you have to use combination formula. Okay. आवरे मला लिहायचंय. So selection हे लिहून घ्या वहीमध्ये. Selection म्हणजे combination. म्यूट करा. कोण आहे? नश्री. Okay, selection is combination. This is first thing you have to note down. Now 4 persons has to be selected. All right. In all, how many are there? 5 girls आणि 7 boys. म्हणजे 7 5 12 एकूण जण आहेत आणि त्यातलं 4 लोकांना सिलेक्ट करायचंय. सो 4 पर्सन्स, हे सगळं एक्सप्लेनेशन आहे जे तुम्हाला समजण्यासाठी मी देते की नंबर्स बदलले तरी करता आलं पाहिजे. 4 persons from 12 persons can be selected in 12C4 ways. So तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे 12C4, बरोबर. आणि त्याचं जे काय आन्सर येईल ते तुमचं फायनल आन्सर असणार. आता इथे डाव्या हाताला मी तुम्हाला एक NCR चा फॉर्म्युला लिहून देते. लाल आपण यूज करूया, ग्रीन करूया यूज. ओके, NCR हे बघा डाव्या हाताला एक फॉर्म्युला लिहून देते NCR चा. प्रोबॅबिलिटी मध्ये पण हा फॉर्म्युला फार गरजेचा आहे. सो इट इज n फॅक्टोरियल अपॉन r फॅक्टोरियल इंटू n मायनस r फॅक्टोरियल. हा फॉर्म्युला पहिला सगळ्यांनी लिहून घ्या. हा NCR चा फॉर्म्युला लिहून घ्या. राईट डाऊन द फॉर्म्युला फर्स्ट, बिकॉज अनलेस अँड अंटिल यू नो द फॉर्म्युला यू कॅनॉट सबस्टिट्यूट अँड कॅल्क्युलेट द आन्सर. दिस इज फॅक्टोरियल. हे जे नोटेशन आहे ना, एक्सक्लेमेटरी मार्क, ते फॅक्टोरियल नोटेशन आहे. फॅक्टोरियल म्हणजे काय असतं, समजा आता 3 फॅक्टोरियल आहे, उदाहरण लक्षात घ्या. सो इट इज 3 into 2 into 1 असतं. किंवा समजा 5 फॅक्टोरियल आहे, तर ते कसं लिहू शकता तुम्ही, 5 into 4 into 3 फॅक्टोरियल असं त्याला ब्रेक करू शकता. ओके, लाईक दॅट यू कॅन कॅल्क्युलेट द फॅक्टोरियल. आता इथे आपण 12C4 ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करूया. सो दॅट विल बी 12 फॅक्टोरियल अपॉन 4 फॅक्टोरियल इंटू 12 मायनस 4 म्हणजे 8 फॅक्टोरियल. ओके, आता ह्याच्यातले 12 फॅक्टोरियल मधले 12 इंटू 11 इंटू 10 इंटू 9 आणि इंटू 8 फॅक्टोरियल लिहायचे. 8च्या खालची जी नंबर्स आहेत ते लिहून नाही काढायचे, त्याला नुसतं 8 फॅक्टोरियल असं लिहायचं. हे खाली 8 फॅक्टोरियल आहेतच आणि 4 फॅक्टोरियल विल बी रिटन एज 4 इंटू 3 इंटू 2. 1 लिहिला नाही तरी चालतो, कारण एनिथिंग इंटू 1 इज द सेम नंबर. आता यातले 8 फॅक्टोरियल कॅन्सल होणार आणि इथे आता सिम्प्लिफिकेशन होईल. 4 एके 4, 4 त्रिक 12, 3 एके 3, 3 एके 3 आणि बे एके बे, बे पंची 10. म्हणजे काय नंबर्स राहिले तुमचे, 11 गुणिले 5 गुणिले 9 राहिले. ओके, सो काय आन्सर येते सांगा, 55 गुणिले 9. 5 45 4 45 495.
495 हे करेक्ट आन्सर आहे ह्याचं. ओके, सो मेनली तुम्हाला कॉम्बिनेशनचा हा फॉर्म्युला माहिती पाहिजे आणि मग त्यात सबस्टिट्यूट करून आलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे दुसरी हिंट आहे की सिलेक्शन म्हणजे कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला वापरायचा आहे, ही गोष्ट पण लक्षात आली पाहिजे. नाउ सिमिलर प्रॉब्लेम ऑफ दिस टाइप विल बी देअर, डेफिनेटली देअर इन द क्वेश्चन पेपर. ओनली द नंबर्स मे चेंज आणि गर्ल्स आणि बॉईज आहे त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी असेल, पण सिलेक्शन असणार. ओके, आणि हे जे कॅल्क्युलेशन आहे हे तर तुम्हाला करावंच लागणार आहे, त्याला काही पर्याय नाही. So my suggestion is write down this question in the notebook and then without referring the answer तुम्ही तुमचं स्वतःचं परत हे सॉल्व्ह करून बघा येतं का तुम्हाला सिम्प्लिफाय करता. ओके, कारण हे कॅल्क्युलेट केल्याशिवाय हे आन्सर काढताच येणार नाही. तुम्ही काय पाठ करू शकत नाही ती आन्सर्स. नंबर्स बदलले तर काय करणार, तुम्हाला कॅल्क्युलेट करावंच लागणार आहे. ऑलराईट, सगळ्यांनी लिहून घ्या हे. Now look at the third question. The region of feasible solution in linear programming problem graphical method is called, सगळ्यांना माहित असेल याचा आन्सर, feasible region. The correct answer is feasible region. Okay, that is D answer. Write down the question and the correct answer in your book. The object, the fourth question is like this. The object function for a linear programming model, object किंवा objective function काही म्हणू शकता याला, is 3x plus 2y. If x is equal to 50 and y is equal to 60, then the value of the objective function is. तर अतिशय सोपा क्वेश्चन आहे हा. तुम्हाला फक्त x च्या जागी 50 आणि y च्या जागी 60 ही व्हॅल्यू या हे जे फंक्शन आहे ह्याच्यात सबस्टिट्यूट करेल. 3x plus 2y मध्ये x च्या जागी 50 आणि y च्या जागी 60 सबस्टिट्यूट करायचे आहे. अक्षरशः ओरल आन्सर आहे याचं, पण तरी मी सॉल्व्ह करून पण दाखवते. ओके, हे जे आहे 3x plus 2y त्याच्यामध्ये हे 50 आणि हे 60, 5 त्रिक 15, 150 अधिक 6 दुणे 12 म्हणजे 270. तोंडी गणित आहे, 270 हे याचं करेक्ट आन्सर आहे. आणि या टाईपचा एक क्वेश्चन नक्की परीक्षेला येईल. फंक्शन बदलेल आणि नंबर्स व्हॅल्यूज बदलतील या, पण टाईप सेम असेल. हे अतिशय सोपं आहे, हे सगळ्यांना हे आलंच पाहिजे आणि याचे मार्क मिळालेच पाहिजेत. The club has 5 girls and 7 boys. If 4 persons out of these are to be selected, then the total number of choices, if 3 boys and 1 girl is to be selected, is, म्हणजे 4 जण आहेतच, पण ते 4 कसे आहेत, रॅन्डमली 4 नाही घ्यायचे तुम्हाला. 3 बॉईज आणि 1 गर्ल पाहिजे, म्हणजे 5 गर्ल्स मधले 1 गर्ल आणि 7 बॉईज मधले 3 बॉईज असं असलं पाहिजे. ओके, सो याचं आन्सर काढण्यासाठी काय करायचं, कॉम्बिनेशनच आहे. सिलेक्शन वर्ड आहे म्हणजे इथे पण कॉम्बिनेशनच करायचंय. सो 5 गर्ल्स मधनं 1 गर्ल म्हणून 5C1. ओके, मी आता एक्सप्लेनेशन लिहित नाही, मी ते तोंडी सांगते. आणि 7 बॉईज आहेत त्यातनं 3 बॉईज म्हणून 7C3. ओके, आणि अँड असतं तेव्हा मल्टिप्लिकेशन होतं. तर मग ह्याचा आन्सर काढताना आपल्याला काय करावं लागेल, 5C1. इथे आता अजून एक फॉर्म्युला मी सांगते तुम्हाला, लक्षात घ्या की NC1 इज ऑलवेज N. म्हणजे इथे कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला यूज करायची गरज नाही. देर इज नो नीड ऑफ युझिंग द फॉर्म्युला, यू कॅन डायरेक्टली राईट दिस आन्सर. सो अकॉर्डिंगली ह्याचा आन्सर येणार आहे 5 आणि 7C3 ला कॅल्क्युलेट करावं लागेल. सो इट इज 7 फॅक्टोरियल अपॉन 3 फॅक्टोरियल इंटू 7 - 3 फॅक्टोरियल म्हणजे 4 फॅक्टोरियल. हे 5 मी तसेच घेते आणि 7 फॅक्टोरियलचा ब्रेकअप करते. 7 × 6 × 5
इंटू 4 फॅक्टोरियल. हे खालचे 4 फॅक्टोरियल आणि हे कॅन्सल होणार आणि 3 फॅक्टोरियलला लिहिते मी 3 इंटू 2. ओके. आता इथे डिव्हिजन होते ती करू आपण. 3 एके 3, 3 दुणे 6 आणि बे एके बे, बे एके बे. म्हणजे काय काय उरलं तुमचं? 5, 7 आणि 5 एवढेच उरलेले आहेत. तर किती येत आहे? तर 35 गुणिले 5 म्हणजे 5 5 5. तुमच्याकडे कॅल्क्युलेटर असणारच, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट पण आन्सर काढू शकता कॅल्सीवर. मी इथे ऍक्च्युअली गुणाकार करून दाखवले आन्सर. सो द करेक्ट आन्सर इज सी. क्वेश्चन नंबर 6 आहे की vertices of the positive region bounded by the inequalities. ही इनइक्वालिटी दिलेली आहे. एक मिनिट, तुम्हाला दिसत नाहीये ना प्रश्न नीट. 4x + 8y is less than or equal to 16 दिलेला आहे आणि x आणि y दोन्ही ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. ओके. तर ह्याच्यामधले तुम्हाला पॉइंट सबस्टिट्यूट करून बघायचे. राईट. आता समजा मी 0 टू ह्याच्यात सबस्टिट्यूट केला. 0 टू सबस्टिट्यूट केला तर किती येईल? 4 इंटू 0 म्हणजे 0 येईल आणि 8 टू 16 येईल. म्हणजे हे सॅटिस्फाय करतंय या इनइक्वेशनला. म्हणजे 0 टू हे आन्सर बरोबर आहे. 4 0 दिला तर काय होत आहे बघा. 4 0 सबस्टिट्यूट करून जर बघितलं तर 4 चोक 16 येतात आणि 8 0 0 म्हणजे पुन्हा 16 इज इक्वल टू 16. म्हणजे ते पण आन्सर सॅटिस्फाय करतंय. ओके. सो 0 2 आणि 4 0 दोन्ही सॅटिस्फाय करते, म्हणजे ऑब्व्हियसली सी आन्सर करेक्ट असणार. 3 0चा प्रश्नच येत नाही. हे आन्सर, हे दोघेही बरोबर आहेत आन्सर्स, म्हणजे सी हे करेक्ट आन्सर आहे याचं. तुम्हाला फक्त हे ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत आन्सर मध्ये दिलेल्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या ह्याच्यामध्ये सबस्टिट्यूट करून चेक करायचंय की ते सॅटिस्फाय करतं की नाही करत. सो क्वेश्चन लिहून घ्या आणि सी हे आन्सर करेक्ट आहे. The object function for a linear programming model is 3x plus 2y. If x is equal to 10 and y is equal to 10, then the value of the objective function is. So you have to take the correct answer. By substituting x is equal to 10 and y is equal to 10 in this objective function. That's all you have to do here. So the correct answer is 3 into 10 म्हणजे 30 आले आणि 2 into 10 20. 30 plus 20 is 50. So the correct answer is 50 over here. Okay. Function for a linear programming model is 3x plus 2y. If x is 5 and y is 6, then the value of the objective function is 5 3 15 आणि 6 दुणे 12. ओके. सो ऑब्वियसली 27 हे करेक्ट आन्सर आहे. The value of factorial 5 is. सो इथे ऍक्च्युली आपल्याला काय करायचंय तर 5 फॅक्टोरियल काढायचे आहेत. फॅक्टोरियल 5 म्हणजेच 5 फॅक्टोरियल. ओके. सो मी सांगितलं तसं 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2. एक लिहिले नाही तरी चालतात. मग 5 चोक 20, 20 त्रिक 60, 6 दुणे 12 म्हणजे 120 हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. ओके. सो हे पण तोंडी गणित आहे. 120 इज द करेक्ट आन्सर. The total number of selections of 8 objects out of 10 objects is. तुम्हाला काय कॅल्क्युलेट करायचंय? सिलेक्शन शब्द आलाय म्हणजे कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला. सो तुम्हाला 10 पैकी 8 म्हणजे 10C8 हे कॅल्क्युलेट करायचंय. तर फॉर्म्युला प्रमाणे हे 10 फॅक्टोरियल अपॉन 8 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. ओके. सो मी आता हे 10 आणि 9 लिहिते आणि इंटू 8 फॅक्टोरियल हे ब्रेक करते असं आणि मग 8 फॅक्टोरियल डिनॉमिनेटरचं आणि खाली 2. हे 8 फॅक्टोरियल गेले. बे के बे, बे पंची 10 आणि 9 5 45. काय ह्याच्यामध्ये कठीण आहे सांगा? फक्त तुम्हाला एनसीआर मगाशी सांगितलं तसा एनसीआरचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. दॅट्स ऑल. सो 45 इज द करेक्ट आन्सर.
ओके, नंबर्स बदलून आलेलं सम आहे. देर आर 4 boys and 5 girls, out of whom a committee of 2 boys and 3 girls is to be formed. If there is no restriction on the selection, then the number of ways this can be done is. So 4 boys मधनं 2 boys म्हणजे 4C2 आणि 5 गर्ल्स मधनं 3 गर्ल्स म्हणजे 5C3 चं आन्सर काढून मल्टिप्लिकेशन करायचं आहे. ट्राय करा सगळ्यांनी, तुम्हाला वेळ देते मी. प्रॅक्टिस थोडीशी झालेलीच आहे कॉम्बिनेशनची. करून दाखवा. 4C2 into 5C3. So 4 factorial upon 2 factorial into 2 factorial into 5 factorial upon 3 factorial into 2 factorial. मी तरी स्टेप्स करून दाखवते, त्याच्याऐवजी डायरेक्ट पण तुम्ही लिहू शकता. हे इथे 2 फॅक्टोरियल 4 फॅक्टोरियल मधले 2 फॅक्टोरियल मी कॅन्सल केले, 5 फॅक्टोरियल मधले 3 फॅक्टोरियल कॅन्सल केलेले की 5 आणि 4च राहणार आणि खाली 2 राहणार. इथे बे के बे दुने 4 बे के बे दुने 4 हे गेले आणि 60 आन्सर आलेला आहे. सो 60 इज द करेक्ट आन्सर. Feasible solution of a linear programming problem belongs to which quadrant? Quadrant म्हणजे काय तुम्हाला लक्षात येत असेल तर मी एक्सप्लेन करते. हे जे ग्राफिकल मेथड असते तर ह्याच्यामध्ये एक्स आणि वाय ऍक्सिस ड्रॉ केला की हा फर्स्ट क्वाड्रंट असतो, हा सेकंड क्वाड्रंट, हा थर्ड क्वाड्रंट आणि हा फोर्थ क्वाड्रंट असतो अँटी क्लॉकवाईज. तर एलपीपी मध्ये एक महत्वाची कंडिशन काय असते? नॉन निगेटिव्हिटी कंडिशन असते. नॉन निगेटिव्हिटी म्हणजे एक्स आणि वाय जे आहेत ते ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 पाहिजेत. तर एक्स आणि वाय दोघेही पॉझिटिव्ह हे फक्त फर्स्ट क्वाड्रंट मध्ये असतात. त्यामुळे ह्याचं करेक्ट आन्सर आहे फर्स्ट क्वाड्रंट ओनली. Linear programming problem. While drawing the graph on y-axis, the value of x is always 0. So y ची व्हॅल्यू घेताना नेहमी x ची व्हॅल्यू 0 सबस्टिट्यूट करायची असते. ओके. Linear programming problem. In linear programming problem, काय ऑप्शन्स दिलेले आहेत? The objective function is linear, the constraints are linear. Both objective function and constraints are linear. का फक्त objective function is linear but constraints are not linear. पहिला म्हणजे लिनियरचा अर्थ असतो की स्क्वेअर वाले टर्म्स त्याच्यामध्ये नसणार, एक्स आणि वाय चे फक्त टर्म्स असणार. एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर एक्स इंटू वाय असे टर्म्स अलाउड नसतात, त्याला लिनियर म्हणतात. सो तुम्हाला माहिती आहे की एलपीपी मध्ये नेहमी समथिंग 3x + 5y किंवा x - y अशा टाईपचेच नेहमी इनइक्वॅलिटीज किंवा इक्वॅलिटीज असतात. लिनियरचा अर्थच आहे की ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आणि कन्स्ट्रेंट्स हे दोन्ही लिनियर असले पाहिजेत. सो ह्याचं सी हे करेक्ट आन्सर आहे. बोथ ऑब्जेक्टिव्ह फंक्शन अँड कन्स्ट्रेंट्स आर लिनियर.